सांगली जिल्ह्यात मिरज इथं लॉकडाऊन काळात विना मास्क विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांना पोलिसांनी शिक्षा केली. काहींना रस्त्यावर नागिन डान्स करायला लावला तर काहींना चक्क हातावर चालण्याची शिक्षा दिली. यामधल्या काहींना उठा बशा देखील काढायला सांगितल्या. सांगली जिल्ह्यामध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहून शहरी भागात 22 जुलै पासून 30 जुलै पर्यंत लॉकडाऊन जाहीर करण्यात आलेला आहे. हा लॉकडाऊन सध्या सुरू आहे, मात्र विनाकारण विना मास्क रस्त्यांवर जे लोक फिरतायत त्यांची संख्या तरी देखील कमी होताना दिसत नाहीये. मावा खाऊन रस्त्यांवर थुंकणाऱ्यांवर देखील या दरम्यान कारवाई करण्यात आली आहे, त्यांच्याकडून सफाई करून घेण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातला हा व्हिडिओ आहे मिरज. नागपंचमीची आठवण राहिली पाहिजे तुम्हाला. एकदम बाजू फॅन फाटली. आवाज कसा यायला पाहिजे? स्वच्छ सांगली आमची परत मावा काचल का तुपचिल का रोड वरती उठाबाच्या काढ. 5 कान पकडून काढ व्यवस्थित पुसायला.